Welcome in Sanskar Moti channel. Today we are learning class 7th chapter 2.4 Putting together a class magazine. आपण या पाठाचा अगोदर भाषांतर व सर्व माहिती पाहिली आहे. आज आपण याचा इंग्लिश वर्कशॉप म्हणजे स्वाध्याय सोडवणार आहोत. Question number 1. Write a friend, cousin or relative about a problem you have to face. Ask for his or her advice. तुम्हाला सामोरे जावं लागणाऱ्या एखाद्या समस्येविषयी तुमच्या मित्राला, मैत्रिणीला किंवा भावंडांना, नातेवाईकांना पत्र लिहा. मी या ठिकाणी अशाच प्रकारचं पत्र लिहिलं आहे. डिअर नितेश, आय एम फेसिंग अ प्रॉब्लेम इन आवर स्कूल. आवर टीचर ऑफ इंग्लिश सब्जेक्ट insists that all of us speak in English. Though I make up my mind, I became nervous and can't speak in English with all I have enough knowledge but feel confused while talking. Please help me to come out of this problem. Advise me how to speak English fluently and confidently without fear. अशा प्रकारचं पत्र तुम्ही सुद्धा मनाने या ठिकाणी तयार करून लिहू शकता. क्वेश्चन नंबर 2. ॲक्टिव्हिटी प्रिटी पेपर बर्ड्स. पहा, या ठिकाणी एक सुंदर असा पक्षी करण्यासाठी कृती दिली आहे आणि त्यासाठी तुम्हाला जे काही कागदांचे तुकडे दिले त्यासाठी वाक्य तयार करायचे. पहा, मी या ठिकाणी कसं केलेलं आहे. त्यासाठी तुम्हाला खाली काही क्ल्यूज सुद्धा दिलेले आहेत. त्यांचा वापर करून मी ह्या रिकाम्या जागा भरत आहे. टेक अ पेपर, देन ड्रॉ अ सर्कल, कट आउट द सर्कल, फोल्ड द राऊंड पेपर. अशा प्रकारे एकानंतर एक कृती तुम्हाला करून असा पक्षी बनवायचा आहे. नेक्स्ट, कट इट along the center, take one part, fold in the direction of the arrow, fold again as shown, cut as shown, fold upward, now form a beak, your bird is ready. अशा प्रत्येक गोष्टीची कृती पाहून तुम्ही कागदाचा एक सुंदर असा पक्षी या ठिकाणी बनवायचा आहे. सेकंड क्वेश्चन, राईट इन्स्ट्रक्शन्स फॉर मेकिंग अ पेपर आर्टिकल ऑफ युअर चॉईस. तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे की कुठल्याही गोष्टींचा वापर कागदाचा वेगवेगळ्या वस्तू बनवण्यासाठी करा, वेगवेगळ्या सूचना वाचा आणि मग कृती करा. जसं या ठिकाणी दिलं आहे, फोल्ड, टर्न, जॉईन, अपवर्ड, डाऊनवर्ड असे सर्व वाक्यांचा उपयोग करून कृतीसुद्धा लिहा आणि एखादी कागदाची वस्तू बनवा. नेक्स्ट, लँग्वेज स्टडी. आता आपल्याला या ठिकाणी थोडंसं अभ्यासाविषयी म्हणजेच भाषेविषयी ग्रामरचा, व्याकरणाचा भाग समजून घ्यायचा आहे. निगेटिव्ह अँड पॉझिटिव्ह सेंटेन्स. तुम्हाला माहिती आहे, निगेटिव्ह म्हणजे नकारार्थी, पॉझिटिव्ह म्हणजे होकारार्थी. वाक्यांचे स्टेटमेंट्स म्हणजेच विधान वाक्य, क्वेश्चन्स म्हणजे प्रश्नार्थक वाक्य, कमांड्स म्हणजे आज्ञार्थी वाक्य, एक्सक्लेमेशन्स म्हणजे उद्गाराचे वाक्य, असे 4 प्रकार आहेत. आणि आपण ते इयत्ता 6वीत शिकलो. नो, नॉट, नेवर असे नकारार्थी असतात. तर या ठिकाणी आज आपल्याला नकारार्थी वाक्य, होकारार्थी वाक्य बनवायचे. तिथे काही वाक्य दिलेत, त्यांचं मी नकारार्थी वाक्यात रूपांतर केलं आहे. फोल्ड द पेपर इन हाफ अगेन. त्याचं उत्तर आहे डोंट फोल्ड द पेपर इन हाफ अगेन. मिक्स द इन्ग्रेडियंट्स. याचा आन्सर निगेटिव्ह आहे, डोंट मिक्स द इन्ग्रेडियंट्स. वॉश द गावा. त्याचं निगेटिव्ह आहे, डोंट वॉश द गावा. ग्राइंड देम इन अ मिक्सचर. याचं निगेटिव्ह वाक्य आहे, डोंट ग्राइंड देम इन अ मिक्सचर. म्हणजे तुम्हाला वाक्य दिलं तर त्याचं नकारार्थी वाक्य करता आलं पाहिजे, त्यालाच निगेटिव्ह सेंटेन्स म्हणतात. त्यानंतर आता आपल्याला सेकंड क्वेश्चन आहे, टर्न द फॉलोइंग निगेटिव्ह स्टेटमेंट्स इनटू पॉझिटिव्ह. त्यालाच अफर्मेटिव्ह म्हणजेच होकारार्थी असं म्हणतो. काही या ठिकाणी निगेटिव्ह वाक्य दिलेली आहेत, त्याला आपल्याला अफर्मेटिव्हमध्ये रूपांतर करायचं आहे. खाली वेगवेगळ्या प्रकारची वाक्य, एक्झाम्पल म्हणून एक वाक्य दिले, आय कॅन नॉट अंडरस्टँड. त्याचं पॉझिटिव्ह आहे, आय कॅन अंडरस्टँड. म्हणजे नकारार्थी वाक्याला तुम्हाला होकारार्थी करायचं आहे. चला मग या सर्व वाक्यांना होकारार्थी करूया, म्हणजेच अफर्मेटिव्हमध्ये रूपांतर करूया. आय डू नॉट लाईक दॅट म्युझिक ॲट माय डिनर. त्याचा अफर्मेटिव्ह आहे, आय लाईक दॅट म्युझिक ॲट माय डिनर. सेकंड, द ऑदर डिड नॉट नो व्हॉट टू डू. अफर्मेटिव्ह आहे, द ऑदर न्यू व्हॉट टू डू. थर्ड, ट्रॅव्हलिंग फ्रॉम चायना टू इंडिया वॉज नॉट ॲन इझी टास्क. याचा अफर्मेटिव्ह आहे, ट्रॅव्हलिंग फ्रॉम चायना टू इंडिया वॉज ॲन इझी टास्क. इट मेड नो डिफरन्स टू अस. याचा अफर्मेटिव्ह आहे, इट मेड डिफरन्स टू अस. आता हे आपण नकारार्थीला होकारार्थी केलं.
नेक्स्ट क्वेश्चन, कॅन यू मेक द स्टेटमेंट्स पॉझिटिव्ह विदाउट चेंजिंग द मिनिंग? तुम्हाला या ठिकाणी प्रश्न केला आहे की आता जी वाक्य आपण लिहिली ती नकारार्थीची होकारार्थी केली. आता यांच्यामध्ये काही न बदल करता अर्थामध्ये तुम्हाला शब्द बदलता येतील का? व्हॉट डू यू हॅव टू डू? मग तुम्हाला काय करावं लागेल? कॅन ऑल द अबोव सेंटेन्सेस बी रिटन इन वे? अशा प्रकारे काही लिखता येईल का? याच्यावर चर्चा करा आणि 2 वाक्यांना बदल करा. पहा या ठिकाणी मी कशा प्रकारे 2 वाक्यांना या ठिकाणी शब्द बदलला आहे परंतु मीनिंग म्हणजेच अर्थ बदललेला नाही, ते होकारार्थीच आहे. वाक्य आहे, आय डू नॉट लाईक दॅट म्युझिक ॲट माय डिनर. याचं मी न चेंज करता शब्द फक्त बदलला आहे, अर्थ तोच आहे, आय डिसलाईक दॅट म्युझिक ॲट माय डिनर. सेकंड, ट्रॅव्हलिंग फ्रॉम चायना टू इंडिया वॉज नॉट ॲन इझी टास्क. यालाच मी अफर्मेटिव्ह विदाऊट चेंजिंग केलेलं आहे. मिनिंग, ट्रॅव्हलिंग फ्रॉम चायना टू इंडिया वॉज अ डिफिकल्ट टास्क. म्हणजेच नॉट ॲन इझी याला मी डिफिकल्ट असा शब्द यूज केला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, 2 मिनिट्स ऑफ ओरल वर्क. या ठिकाणी आपल्याला 2 मिनिटाचा खेळ जो आपण नेहमी खेळतो तो खेळायचा आहे. थिंक ऑफ ॲज मेनी कमांड्स ॲज पॉसिबल विदिन 2 मिनिट्स दॅट बिगिन विथ द फॉलोइंग वर्ब्स. बघा या ठिकाणी काही क्रियापद दिलेत आणि त्यांचा वापर करून आपल्याला काहीतरी आदेशात्मक कमांड्सची वाक्य तयार करायची त्या खालील प्रत्येक शब्दासाठी. क्रॉस, हेल्प, वॉश, स्टडी अँड टेक. लेट्स स्टार्ट. क्रॉस द रोड, carefully, help the poor ones, wash hands before eating, study regularly, be must, take care of everybody. इथे मी तुम्हाला उदाहरणादाखल दिलेली आहेत. अशाच शब्दांचा वापर म्हणजेच क्रॉस, हेल्प, वॉश, स्टडी, टेक या प्रत्येक शब्दापासून तुम्हाला जास्तीत जास्त 2 मिनिटांमध्ये कशी वाक्य तयार करता येतील ते तुम्ही लिहून काढायचे आहेत. नेक्स्ट 2 मिनिट ॲक्टिव्हिटी. पहा अजून एक आता आपल्याला ओरल वर्क म्हणजेच काम दिलेलं आहे तोंडी. 2 मिनिटाचंच ॲक्टिव्हिटी आहे, कृती आहे. थिंक ऑफ ॲज मेनी निगेटिव्ह वर्ड्स ॲज पॉसिबल विदिन 2 मिनिट्स. पहिले आपण जे शब्द दिले त्याच्यापासून वाक्य बनवलं, परंतु या 2 मिनिट ॲक्टिव्हिटीमध्ये आपल्याला एक्झाम्पल म्हणून या ठिकाणी दिले नो वन म्हणजेच नकारार्थी शब्द हे आपल्याला विचार करायचे आहेत, आठवून ठेवायचे आहेत आणि 2 मिनिटात तुम्हाला किती सांगता येतील तितकी सांगायची आहेत आणि लिहूनसुद्धा काढायची आहेत नंतर. चला मग या ठिकाणी मी वेगवेगळे अशी शब्द 2 मिनिटात मला जितकी माहिती आहे ती मी लिहिण्याचा प्रयत्न करते. नो, नॉट, नोबडी, नन, नेव्हर, नथिंग, नॉट ओनली बट ऑल्सो, नॉन-स्टॉप, नो मोर, नायदर नॉर. हे सर्व शब्द हे नकारार्थी वाक्य करण्यासाठी आपण वापरत असतो. तुम्ही अजून असे शब्द आठवू शकता आणि लिहू शकता. फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ थँक्यू व्हेरी मच. क्रिएशन बाय सारिका अचमे, डिस्ट्रिक्ट नांदेड. माझे सर्व व्हिडिओज पाहण्यासाठी संस्कार मोती चॅनलला एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका.